हाय स्टूडेंट्स, दिस इज लास्ट लेक्चर ऑफ टॉपिक सेकंड। वी आर ऑलरेडी स्टडीड फोर किंगडम्स। टुडे वी आर स्टडिंग फिफ्थ किंगडम, किंगडम एनिमालिया। मेंबर्स ऑफ दिस किंगडम आर हेट्रोट्रॉप्स, दैट इज डिपेंड्स अपॉन द अदर। Means all animals, we also, human beings, are heterotrophs, depends upon the other. These are adapted to holozoic nutrition. Then what is meant by holozoic nutrition? That is internal digestion. There is digestion of solid, liquid, gaseous food material. This digestive process includes five steps: ingestion, digestion, absorption, assimilation, and egestion. Such a condition is called as the holozoic nutrition occurs in the all animals. Most of them have capacity of locomotion, means animals shows locomotion. They are multicellular eukaryotes where cell lack chlorophyll as well as cell wall. Means cell wall is absent in animals. Now what is present? Cell membrane is present or plasma membrane is present. Then growth is determinate. In chapter 4, that is Kingdom Animalia, we will study about Kingdom Animalia and its further classification in detail. So in this topic we have just discussed about the introduction of the fifth kingdom Animalia. Then next point, viruses. What is viruses? These are very small than the plants and animals. These viruses, viroids, are groups of acellular organisms. Means their genetic material is not surrounded by cell walls, hence called as the acellular organisms. And so that are not included in Whittaker's five kingdom classifications. That is the one drawback of the Whittaker's five kingdom system of classification. There is no place for viruses and viroids. So here we are studying in detail about the acellular organisms or viruses. That is, viruses are included in the acellular organism. Then what are viruses? Viruses were named so by Louis Pasteur, considering the meaning. Then what is the meaning? Venom or poison. जे virus ला थोडक्यात आपण विष म्हणतो. These obligate parasites were given the name virus by M.J. Bergerenc after observation that they were able to migrate in an agar gel. Thus, being an infectious soluble agent, he called the filtrate as Contagium Vivium Fluidum, and it was scientist Stanley who demonstrated that viruses are inert outside. Then what is meant by inert outside? That is, cannot replicate or reproduce outside the cell. When these viruses enters in the host cells, then they start to replicate. So these are called as the inert outside and the host cell outside, and they can be crystallized, that is, they occurs in the powder form. They are made up of proteins. Viruses are made up of proteins. Then viruses lack their own cell machinery. म्हणजे स्वतःची अशी सेल बॉडी नसतेच. हे व्हायरस जेव्हा होस्ट सेलच्या शरीरात प्रवेश करतात तेव्हा त्या होस्ट सेलचा वापर मशिनरी म्हणून करतात आणि मग त्याचं रेप्लिकेशन चालू होतं. दे हॅव प्रोटीन कोट, दॅट इज कॉल्ड एज अ कॅप्सिड, अराउंड न्यूक्लिक ॲसिड स्टँड, दस कन्सिडर्ड टू बी अ सेल्युलर ऑर्गॅनिझम्स. व्हायरसेस आर इनर्ट आउटसाइड ए होस्ट सेल, बट वन्स दे एंटर द स्पेसिफिक होस्ट सेल, दे टेक चार्ज ऑफ सेल्युलर मशिनरी ऑफ होस्ट सेल अँड डुप्लिकेट देम सेल्स.
म्हणजे स्वतःची कॉपीज स्वतः तयार करतात, आतमध्ये अनेक कॉपीज तयार होतात. म्हणजेच व्हायरसेस हे आपल्या शरीराच्या बाहेर असतात तेव्हा ते पावडर फॉर्म असते असतात, निर्जीव स्वरूपात असल्यासारखे असतात, आणि जेव्हा कुठल्याही सजीवाच्या पेशीत प्रवेश करतात तेव्हा ते ॲक्टिव्ह बनतात. व्हायरसेस दस कॅन बी कॉल्ड इन्फेक्शियस न्यूक्लिओप्रोटीन पार्टिकल्स. शेवटी त्यांना काय म्हटलं जातं? न्यूक्लिओप्रोटीन पार्टिकल्स. नाऊ सी द टाईप्स ऑफ व्हायरसेस. ॲज पर जेनेटिक मटेरियल व्हायरसेस आर ग्रुप्ड ॲज DNA और RNA व्हायरसेस. दॅट इज व्हायरसेस हॅव आयदर DNA और RNA ॲज देअर जेनेटिक मटेरियल बट नेवर DNA ॲज वेल ॲज RNA. म्हणजे दोन्ही मिळून एकत्र कधीही आढळत नाहीत. दोन्हीपैकी एकच कुठला तरी घटक व्हायरसच्या पेशीमध्ये आढळतो, आयदर RNA और DNA. आणि मग RNA DNA काय आहेत त्याच्या आधारावरती त्याचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. नाऊ सी द कॅरेक्टर्स ऑफ दिस व्हायरसेस. दॅट इज प्रोटीन कोट कॉल्ड कॅप्सीड इज मेड अप ऑफ स्मॉलर युनिट्स द कॅप्सोमियर्स. कॅप्सोमियर्स आर अरेंज्ड इन पॉलीहेड्रल और हेलिकल फॉर्म्स. दिस इज द पॉलीहेड्रल और हेलिकल फॉर्म्स ऑफ द कॅप्सीड. दिस कॅप्सीड प्रोटेक्ट्स जेनेटिक मटेरियल. हियर इनसाइड देर इज अ प्रेजेन्स ऑफ जेनेटिक मटेरियल. द जेनेटिक मटेरियल इन व्हायरसेस इज आयदर सिंगल स्टँडर्ड RNA और सिंगल और डबल स्टँडर्ड RNA और डबल स्टँडर्ड DNA. देन दोज व्हायरसेस इन्फेक्ट बॅक्टेरिया और बॅक्टेरियल सेल्स. दीज आर कॉल्ड एज द बॅक्टेरियोफेज. नाउ सी हियर इट इज द डायग्राम ऑफ बॅक्टेरियोफेज अँड दिस इज नॉर्मली हॅव डबल स्टँडर्ड DNA. दिस बॅक्टेरियोफेज इज मेनली यूज्ड इन जेनेटिक इंजिनिअरिंग एक्सपेरिमेंट्स. नाउ सी द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ व्हायरसेस. व्हायरसेस cause disorders like lip curling, yellowing म्हणजे पान गुंडाळलं जाणं, पानं पिवळी पडणे, mosaic formation etc. in plants. You have heard of foot and mouth diseases in animals or swine flu which are viral diseases. Another example, smallpox म्हणजे देवीचा रोग म्हणतो आपण, मम्स गालगुडदे, हर्पेस हर्पेस म्हणजे जर उठणे किंवा अंगावरती नागिन उठणे म्हणतो आपण, किंवा कॉमन कोल्ड. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द व्हायरल डिसऑर्डर्स और व्हायरस डिसिजेस. व्हायरसेस आर द कॉजिटिव्ह एजंट्स ऑफ मेनी डिसिजेस इन ह्युमन. द लिस्ट ऑल्सो इन्क्लूड्स एड्स टू. म्हणजे या लिस्टमध्ये एड्स हा डिसीजसुद्धा येतो. आज रोजी आपण ज्या वातावरणात जगतो आहे, कोरोना व्हायरस हा सुद्धा या लिस्टमध्ये येतो. दॅट इज हार्मफुल डिसीज. देन लेस दॅन व्हायरस आदर सम कॉजेटिव्ह एजंट्स ऑफ द डिसीज आर कॉल्ड एज द व्हायरॉइड्स. रिसेंटली दीज आर डिस्कवर्ड अँड दीज आर कॉल्ड एज द व्हायरॉइड्स. देन व्हॉट आर द व्हायरॉइड्स? व्हायरॉइड्स these are potato spindle tuber disease was found to be caused by single stranded RNA which lacks protein coat. म्हणजे व्हायरस आणि व्हायरस मध्ये फरक काय? तर व्हायरस मध्ये एक तर आत मध्ये DNA आहे, RNA आहे आणि त्याच्या सोबतली प्रोटीन कोट आहे. पण व्हायरॉइड्स मध्ये फक्त काय असतो? RNA असतो आणि त्याच्यावरती प्रोटीन कोट नसतो. सो इट इज कॉल्ड द व्हायरॉइड्स. टी ओ डिनर इन 1971 रिपोर्टेड दॅट दिस इज लो मोलेक्युलर वेट RNA अँड स्मॉलर इन साईज दॅन व्हायरसेस. म्हणजे व्हायरसेसपेक्षा व्हायरॉइड्स हे आकारानं लहान असतात आणि त्याचं मोलेक्युलर वेट हे एकदम लहान असतं. दीज इन्फेक्शियस RNA स्टँड्स आर कॉल्ड व्हायरॉइड्स. आणि या इन्फेक्शियस स्टँड्सलाच काय म्हटलं जातं? व्हायरॉइड्स. व्हायरॉइड्स आर ऑल्सो इन्क्लुडेड इन द ग्रुप्स प्रायॉन्स. सो दे हॅव गिवन इन्स्ट्रक्शन्स फॉर यू. दॅट इज फाइंड आउट विथ द हेल्प ऑफ इंटरनेट. दॅट इज इंटरनेट माय फ्रेंड. व्हॉट आर प्रायॉन्स?
that is proteinaceous infectious agents or without proteinaceous infection agents. Now in this way we have completed about the viroids and virons, and last point of this topic is remaining, that is lichens. Lichens la apun marathit kay mhanto, dagad phool. Lichens, what is lichens? Lichens, if you observed about the lichens, lichens are growing on different barren rocks or tree trunks. Then what is the meaning of lichens? Lichens is coexistence of algae and fungi for mutual benefit. म्हणजे दोन जीव एकत्र जीवन जगतात, coexistence म्हणजे शैवाल आणि बुरशी, अल्गी अँड फंजाय, दॅट इज द सिम्बायोटिक असोसिएशन. आता यापैकी जो अल्गी मेंबर असतो त्याला काय म्हटलं जातं? फायकोबायंट. अल्गल मेंबर इज कॉल्ड फायकोबायंट ॲज इट कॉल्ड इट मोस्टली बिलॉंग्स टू. आता अल्गीचे आपण वेगळे प्रकार पाहिलेले आहेत, त्यातला कुठला असतो? इट मोस्टली बिलॉंग्स टू द सियानोबॅक्टेरिया ऑर ब्ल्यू ग्रीन अल्गी ऑर ग्रीन अल्गी. देन अनदर मेंबर दॅट इज फंगल मेंबर इज कॉल्ड एज द फायकोबायंट. मीन्स मायकोबायंट. फायकोबायंट अँड मायकोबायंट टुगेदरली लिव्हिंग अँड फॉर्म द लायकेन्स. दे आर एक्सलंट एक्झाम्पल ऑफ सिम्बायसिस. दोन जीव एकत्र जीवन जगतात. त्यात कोण कोणाला काय देतं पहा? द अल्गल कंपोनंट ऑफ लायकेन प्रोव्हाइड्स फूड टू फंगल पार्ट, व्हाइल फंगस प्रोव्हाइड्स शेल्टर टू अल्गा अँड ऑल्सो ॲब्सॉर्ब वॉटर अँड मिनरल टू अल्गा. म्हणजे अल्गल कंपोनंट आहे तो काय करतो? फंगल कंपोनंटला अन्न देतो आणि त्याच्या बदल्यात फंगल कंपोनंट त्याला काय देतो? राहायला निवारा देतो, शेल्टर, त्याचबरोबर शोषलेलं पाणी आणि मिनरल्स देतो. सच अ टाईप ऑफ असोसिएशन इज कॉल्ड एज द सिम्बायोटिक असोसिएशन. द असोसिएशन इज इंटेन्स अँड इट इज डिफिकल्ट टू आयडेंटिफाय देम ॲज सेपरेट लिव्हिंग बिंग. म्हणजे स्वतंत्र त्यांना जीवन जगायचं म्हटलं तर अवघड होतं, आणि म्हणून हे दोन जीव एकत्र जीवन जगतात आणि त्याच्यापासून काय तयार होतं? लायकेन्स. आणि या लायकेन्सलासुद्धा फिट्टेकर सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशनमध्ये थरा दिलेला नाही आहे, आणि म्हणून इथं आपण हा स्वतंत्र पाहतो आहे. आता लायकेनचा इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स काय आहे? व्हॉट इज द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ लायकेन? दिस पॅरेग्राफ शोज द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ द लायकेन्स. नाऊ सी फर्स्ट पॉईंट अबाउट द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ लायकेन. दो फाउंड इन एक्स्ट्रीम एन्व्हायरमेंट्स लाईक स्नो क्लॅड पोल्स. म्हणजे आपल्या पृथ्वी तलावरती दोन्ही बाजूला दोन ध्रुव आहेत, दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव. त्या दोन्ही ध्रुवावरती लायकेन आढळतात. तिथं जरी आढळत असले, दीज लायकेन्स आर सेन्सिटिव्ह टू पोल्युशन. मग दुसरीकडे का आढळत नाहीत? तर सगळीकडे पोल्युशन आहे पृथ्वी तलावरती, म्हणून तिथं आढळत नाहीत. आणि आढळतात कुठं? दोन्ही ध्रुवावरतीच. म्हणजेच काय? लायकेन्स आर इंडिकेटर्स ऑफ पोल्युशन्स. हा त्याचा इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स झाला. दे आर नॉट फाउंड इन पोल्युटेड रिजन्स, हेन्स आर कन्सिडर्ड ॲज द पोल्युशन इंडिकेटर्स. म्हणजे आपण जर पाहिलं आपल्या सांगली जिल्ह्यात, सांगली शहरात परिसरात कुठेही तुम्हाला लायकेन्स सापडणार नाहीत, पण शिराळा चांदोली या भागात गेला जंगलात तर तिथं लायकेन्स सापडतील. अगदी जत उमदी या भागात गेला तर दगडावरती लायकेन्स सापडतील. म्हणजे तिथं पोल्युशन कमी आहे म्हणून तिथं लायकेन्स आढळतात. त्याच्यानंतर आणखी काय फायदा आहे? लायकेन्स ऑल्सो प्ले इम्पॉर्टंट रोल इन सॉइल फॉर्मेशन बाय युजिंग स्पेसिफिक ॲसिड प्रॉडक्शन्स. म्हणजे पूर्वी पृथ्वी तलावरती लायकेन्स अस्तित्व झालं ते खडकावरती, आणि खडकाची झीज करून पृथ्वीवरती मातीची निर्मिती केली आहे लायकेन्सनं, आणि आज रोजी त्याचासुद्धा वापर आपणाला सॉइल फॉर्मेशनसाठी करता येतो. दिस इज अबाउट द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ लायकेन्स, अँड इन दिस वे वी हॅव कम्प्लीटेड सेकंड टॉपिक, द सिस्टमॅटिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. If you have doubt, ask me or call me and try to solve the exercise as well as table given in this topic. So now we will stop here. Next time continue
द अनदर टॉपिक. ओके थैंक्स.